वेंगुर्ला तालुक्यातील वेतोरे पालकरवाडी इथं एका शिक्षकानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली। या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे। या 50 वर्षीय शिक्षकाचं नाव पांडुरंग बिराप्पा वगैरे असं असून ते मूळचे सोलापूर मंगळवेढा येथील रहिवासी होते। ते गेल्या 15 वर्षांपासून वेतोरे हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होते। सोमवारी 27 जुलै रोजी वेतोरे पालकरवाडी येथील गोगटे मंगल कार्यालयाच्या मागे ही घटना घडली। याबाबत शुभम संजय गोगटे यांनी वेंगुर्ला पोलिसात खबर दिली। पांडुरंग वगैरे हे शिक्षक आपल्या पत्नी आणि एका मुलीसहित गोगटे मंगल कार्यालयाच्या मागील चाळीत भाड्यानं राहत होते। त्यांनी आपल्या राहत्या घरी लोखंडी अँगलला साडीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली। सोलापूर मंगळवेढा येथील हे शिक्षक आपल्या कुटुंबासमवेत गेली 15 वर्ष वेतोरा इथं राहत होते। वेतोरा हायस्कूलमध्ये ते 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी विषय शिकवत असत। आपल्या प्रेमळ स्वभावामुळे, विद्यार्थ्यांशी असलेल्या जिव्हाळ्याच्या नात्यामुळे आणि हसतमुख व्यक्तिमत्वामुळे ते विद्यार्थी, सहकारी, शिक्षक आणि पालकांमध्ये अत्यंत लोकप्रिय होते। त्यांच्या जाण्यानं वेतोरे गावात हळहळ व्यक्त होतीये। याबाबत पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय। मात्र आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलेलं नाहीये। या प्रकरणाचा अधिक तपास हेड कॉन्स्टेबल योगेश सराफदार करत आहेत।